Okay, done with your presenting. So today we are going to start with third standard. Okay, third standard पासून आज आपण सुरुवात करणार आहोत. कुशल, वेदांग एंड स्वराज. ओके, एकदा परत सांगा. माय स्क्रीन इज विजिबल? स्क्रीन दिसते सगळ्यांना एकदम क्लियर? ओके ओके, थँक यू. चला आपण आता सुरुवात करणार आहोत. मला सांग कुशल, तुला या चित्रात काय काय दिसतंय? व्हॉट यू कॅन सी इन दिस पिक्चर? कुशल, नो, सिटी मध्ये बैलगाडी पाहायला मिळते का तुला? नो. सो व्हॉट इट विल बी? बैलगाडी, हाऊस, बस, मंदिर. बैलगाडीला काय म्हणायचं? बुलक काट. बुलक काट, टेम्पल, टेम्पल, बस, रिवर इज देअर, रिवर इज ऑल्सो देअर, अ प्रायमरी हेल्थ सेंटर. ओके, अजून काय काय आहे बघ. प्रायमरी हेल्थ सेंटर आहे आणि आणि तेथील लोक काय आहेत? शेतकरी आहेत. त्यांनी कशा प्रकारे कपडे घातलेत यावरून ते काय असणार? व्हॉट इट विल बी, अ सिटी ऑर अ विलेज? येस, व्हेरी गुड. माईक बंद कर. स्वराज, तू सांग मला, तुला चित्रात काय काय दिसतंय? स्वराज इज देअर? ओके वेदांग, यू टेल मी what you can see in this picture. Bus, okay, half of the picture. Tell me about this only. एवढ्याच पिक्चर बद्दल सांग जे मी तुला स्क्रीन वर दाखवते. बस, बैलगाडी, पटापट. झाड. ओके, स्टॉप स्टॉप. अँड व्हॉट अबाउट दिस पिक्चर? या पिक्चर वरून तुला काय वाटतं हे काय असणार आहे? विलेज, गाव. आता मी जे दाखवते ते चित्र बघ. सिटी, येस, इट मस्ट बी अ सिटी. ओके, पुट ऑफ युअर माइक. सी, या चित्रामधून आपल्याला दिसतंय की एका ठिकाणी गाव दाखवलं आहे तर दुसऱ्या या बाजूला दाखवलेलं आहे शहर. ओके, शहर त्याचा अर्धा पिक्चर इथे दाखवलेला आहे आपल्याला. ओके, या पिक्चरचं वर्णन कोण करणार? व्हॉट यू कॅन सी इन दिस पिक्चर? स्वराज, माईक ऑन कर. स्वराज इज देअर? येस, स्वराज, पुट ऑन युअर माईक. ओके, गार्गी, गार्गी, विल यू एक्सप्लेन दिस पिक्चर? येस, टेल मी काय काय आहे त्या चित्रात? मोठमोठ्या बिल्डिंग्स, फॅक्टरीज. येस, नदी आहे, घर आहे, अजून काय काय आहे? हा, पार्क आहे, मुलं पार्क मध्ये खेळतायत. येस, ओके, बघा. ओके, मग दोन्ही पिक्चर बघून आपण काय तर्क लावू शकतो? तुम्ही काय सांगू शकता की इथे काय दिलेलं आहे? या चित्रांमध्ये गाव आणि शहर म्हणजे विलेज आणि सिटी दाखवले आहेत. ओके, शहरात वेगवेगळ्या गोष्टी आहेत तर गावात वेगवेगळ्या गोष्टी आहेत. शहरातील लोकांनी वेगळे कपडे घातले आहेत, गावातील लोकांनी वेगवेगळे कपडे घातलेले आहेत. गावातील लोक वेगळे काम करत आहेत तर शहरातील लोक इतर दुसरी कामे करत आहेत. ओके, येस, आता सांगा नेक्स्ट बघा. कॅन यू टेल विच ऑफ दिस थिंग्स इन द पिक्चर आर प्रोड्यूस ऑन फार्म? यापैकी कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात?
सांगा चित्र पाहिलं सगळ्यांनी. सांगा कुशल, सांग यापैकी कोणत्या गोष्टी शेतात तयार होतात? कॅबेज, फ्लावर, येस, कॉलीफ्लावर अँड ॲपल. ॲपल. ओके, वेअर एल्स कॅन दीज थिंग्स बी ऑप्टेन? अजून मग ह्या भाज्या, ज्या भाज्या फळे आपण आता पाहिले, ते अजून आपल्याला कुठे मिळतात? वेदांग, शेतात तयार होतात, पण आपल्याला त्या कुठे मिळतात? दुकानात येस, ऍट द व्हेजिटेबल वेंडर्स, म्हणजे भाजीवाल्यांकडे आणि फळवाल्यांकडे आपल्याला त्या मिळत असतात. नेक्स्ट, विच आर्टिकल इन द पिक्चर आर प्रोड्यूस इन अ फॅक्टरी? यापैकी फॅक्टरीमध्ये कोणत्या गोष्टी तयार होतात? तन्वी सांग. तन्वी. यस टीचर. ओके, आता हे चित्र दाखवले आहेत. या आर्टिकल्स मधले फॅक्टरी मध्ये तयार होणारे आर्टिकल्स कोण कोणते आहेत? टीचर सायकल, अम्ब्रेला अँड स्वेटर. ओके, आय थिंक इट्स स्वेटशर्ट और अ रेनकोट. ओके, लेट इट बी. ओके, वेअर एल्स कॅन यू फाइंड दिस आर्टिकल? स्पर्श, फॅक्टरी मध्ये तयार होतात, पण अजून हे आर्टिकल आपल्याला कुठे पाहायला मिळतात? येस स्पर्श. कोण सांगणार? हे सगळे आर्टिकल्स, या सगळ्या वस्तू तयार होतात फॅक्टरीमध्ये, फॅक्टरीमध्ये बनते, लेकिन हम कहाँ से लेते हैं ये चीजें? स्नेहा बताइए. दुकान से. यस, एट द शॉप वी कैन गेट देम, एट शॉप. फॉर व्हॉट पर्पजेस डू वी नीड दिस थिंग? आता सांगा मला, सायकल आपल्याला कशासाठी लागते? फॉर व्हॉट पर्पज डू वी नीड सायकल? कुशल. एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. ओके, व्हाय डू वी नीड अम्ब्रेला? हँड रेज करा. व्हाय डू वी नीड अम्ब्रेला? छत्री कशासाठी लागते? वेदांग. तुम्ही पाऊस आला तर उघडायची, पाऊस नाही लागत. पावसापासून संरक्षणासाठी आपल्याला छत्रीची गरज असते. ओके, व्हेजिटेबल अँड फ्रुट्स. कनिष्क, व्हेजिटेबल अँड फ्रुट्स कशासाठी लागतात आपल्याला? खाण्यासाठी. येस, टू ऑप्टेन न्यूट्रिशन फ्रॉम देम. आपल्याला ते खाण्यासाठी लागतात आणि त्यामधून आपल्याला न्यूट्रिएंट्स मिळतात. ओके, आता सांगा मला, विच मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट आर यूज टू मूव्ह दिस गुड्स टू अर्बन अँड रुरल एरियाज? मग ह्या ज्या वस्तू आहेत, जसं तुमची सायकल, खेळणी, देन ज्या काही छत्र्या वगैरे, हे फॅक्टरीमध्ये बनतं की नाही? आणि फॅक्टरी गावात असते का? नाही, फॅक्टरी असते शहरात. मग फॅक्टरी हे या सगळ्या गोष्टी शहरातून गावात नेण्यासाठी कशाचा वापर करत असावेत? बरं सांगा मला, कशाचा वापर करतात? कनिष्क. गाडी. ओके, मग त्या गाड्या कोण कोणत्या असतील? कशा प्रकारचा ट्रान्सपोर्ट असेल? ट्रक. येस, ट्रक, बसेस, ऑल दीज. ओके, सी, ग्रेन्स, व्हेजिटेबल, मिल्क एक्सेट्रा कम फ्रॉम विलेज. पण आणि बघा, हे ज्या काही फळे आहेत, भाज्या आहेत, या शेतांमध्ये उगवतात, बरोबर की नाही? शेतांमध्ये लावले जातात ना. मग शेत सिटी मध्ये असतात का? कॅन वी सी फार्म्स इन सिटी? येस ऑर नो? नो नो, वी कॅनॉट सी फार्म्स इन द सिटी. ओके, वी कॅन सी फार्म्स इन द विलेजेस ओनली. फक्त आपल्याला गावांमध्येच हे असं शेती वगैरे पाहायला मिळते.
सो ग्रेन्स वेजिटेबल मिल्क्स एक्सेट्रा कम फ्रॉम विलेज. बघा आपल्या सगळ्यांना अन्नधान्य भाजीपाला आणि दूध या गोष्टी लागतात की नाही. मग त्या गोष्टी कुठून येतात? गावांमधून येतात. बायसिकल्स टॉईज बुक्स एक्सेट्रा कम फ्रॉम दी सिटी. तर सायकली खेळणी पुस्तके हा सगळा माल कुठे तयार होतो? शहरात तयार होतो. त्यामुळे तो गावांना शहरातून पुरवला जातो. फार्मिंग इम्प्लिमेंट्स क्लॉथ मेडिसिन ऑटोमोबाईल्स सोप्स ग्लास लाईट बल्ब एक्सेट्रा आर मेड इन फॅक्टरीज. बघा आपल्याला रोजच्या जीवनात लागणारे, मग गावातील लोकांना ज्या वस्तू लागतात त्या आपल्याला पण लागतात, शहरातील लोकांना सुद्धा लागतात. जसं शेतीची अवजारे कापड औषधे मोटारी साबण काच बल्ब या सगळ्या वस्तू कुठे बनत असतात? फॅक्टरीमध्ये म्हणजे कारखान्यांमध्ये. फॅक्टरीज आर मोस्टली सिच्युएटेड इन द सिटी आणि बहुतांश जे कारखाने आहेत फॅक्टरीज आहेत त्या शहरांच्या जवळ असतात, गावांजवळ नसतात. पीपल लिव्हिंग बोथ इन विलेजेस अँड सिटीज यूज ऑल दीज थिंग्स. मग गावात राहणारी व्यक्ती असो, गावात राहणारे लोक असो किंवा शहरात राहणारे लोक असो, या सगळ्या गोष्टी सगळ्यांनाच लागतात की नाही? सगळ्यांनाच लागतात या गोष्टी. तर रुरल अँड अर्बन पीपल आर डिपेंडंट ऑन इच अदर फॉर देअर नीड्स. म्हणूनच शहरात राहणारे लोक आणि गावात राहणारे लोक हे एकमेकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट अँड कम्युनिकेशन आर नेसेसरी टू फुलफिल द नीड्स ऑफ पीपल. मग आता हे गावातले लोक आणि शहरातले लोक एकमेकांवर डिपेंडेंट असतात, बरोबर? गावात जो काही भाजीपाला फळे दूध हे सगळं मिळतं ते शहरातल्या लोकांना पुरवलं जातं, आणि शहरात ज्या फॅक्टरीज आहेत त्याच्यामध्ये ज्या काही वस्तू बनतात रोज लागणाऱ्या त्या सगळ्या कोणाला पुरवल्या जातात? गावातील लोकांना. दोन्ही शहरी ग्रामीण दोन्ही लोकांना त्या गोष्टी पुरवल्या जातात. मग गावातील लोक शहरातील लोकांना तो भाजीपाला घेऊन येतात का? प्रत्येक घरात जातात का घेऊन? शहरातील लोक छत्र्या रेनकोट घेऊन त्यांच्याकडे जातात का प्रत्येक घरात? नाही. ओके, त्याच्यासाठी काय लागतं? या सगळ्या गोष्टींसाठी लागते ट्रान्सपोर्ट सिस्टीम. ट्रान्सपोर्ट सिस्टीम एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही एकटे जाणार का सगळ्या गावाला छत्र्या घेऊन, सांगा मला? नाही, वी कॅन नॉट डू दॅट. म्हणून आपण काय करू शकतो, आपण याच्यासाठी काय वापरतो? ट्रान्सपोर्ट सिस्टीम. ट्रान्सपोर्ट सिस्टीम वापरतो आपण याच्यासाठी. बघूया मग आता त्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम मध्ये काय काय आहे. चला, मीन्स ओके. अर्लियर देर वॉज अ बिग डिफरन्स बिटवीन सिटी अँड दी विलेज. पूर्वी काय होतं, गाव आणि शहर यांच्यामध्ये खूप मोठा फरक होता. नाव दिस डिफरन्स इज रिड्यूसिंग. पण आता हा फरक कमी होऊ लागला आहे. अशाच कितीतरी फॅसिलिटीज आहेत. बघा, द फॅसिलिटीज अवेलेबल इन सिटीज आर नाव बिकमिंग अवेलेबल इन विलेजेस एज वेल. आता शहरांमध्ये ज्या काही सोयी सुविधा उपलब्ध असतात त्या हळूहळू गावांमध्ये देखील उपलब्ध होत चालल्या आहेत. बघा, हल्ली आपण म्हणतो ना की गाव पण आता शहरासारखं होत चाललेलं आहे. जसं प्रत्येक प्रकारची दुकानं वस्तू ज्या काही लागतात त्या सगळ्या आता गावांमध्ये देखील उपलब्ध होत चालल्या आहेत. सी मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट. मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट तर तुम्ही तुमच्या ज्युनियर केजी पासून शिकत आला आहात की नाही? बघा, मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट एज मॅन्स नीड्स इनक्रीज ही इन्व्हेंटेड न्यू मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट. जसं जसं माणसाच्या गरजा वाढत गेल्या त्यांनी काय केलं, वाहतूक करण्यासाठी एका जागेवरून दुसऱ्या ठिकाणी माल वाहून नेण्यासाठी किंवा स्वतः जाण्यासाठी नवीन नवीन साधनांचा शोध लावायला सुरुवात केली. अर्लियर गुड्स वेअर ट्रान्सपोर्टेड बाय ॲनिमल्स लाईक बुलक एलिफंट कॅमल हॉर्सेस अँड डॉंकीज. पूर्वी काय केलं जायचं, जेव्हा गाड्या नव्हत्या विमानं वगैरे नव्हती तेव्हा काय केलं जायचं, बैल हत्ती उंट घोडा गाढव या जनावरांचा वापर सामान वाहून नेण्यासाठी केला जायचा. नेक्स्ट, व्हेकल सच एज बुलक कार्ट अँड हॉर्स कार्ट्स वेर यूज. आणि त्याच्यानंतर कशाचा शोध लावला मानवाने, बैलगाडी आणि घोडागाडी यांच्या माध्यमातून या साधनांचा वापर करून माणूस वाहतूक करू लागला. देन शिप्स ऑटोमोबाईल्स अँड ट्रेन्स वेर इन्व्हेंटेड फॉलो बाय एरोप्लेन. दस ट्रान्सपोर्ट बिकेम फास्टर.
मग त्याच्यानंतर जहाजे, पाण्यातून वाहतूक करण्यासाठी जहाज, रस्त्यावरून वाहतूक करण्यासाठी गाड्या, मोटरी, त्यानंतर रुळावरून वाहतूक करण्यासाठी आगगाडी, ट्रेन, आणि त्यानंतर हवेतून वाहतूक करण्यासाठी एरोप्लेन, विमान, या सगळ्यांचा शोध लागला. त्यामुळे काय झालं, ट्रान्सपोर्ट बिकेम फास्टर, वाहतूक खूप लवकर लवकर होऊ लागली. बैलगाडीने आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी लवकर पोचू शकत होतो का? नाही. तर आता अवेलेबल असणारी मोटार, गाडी, ट्रेन, प्लेन यांच्याने आपण सगळ्यात लवकर पोचू शकतो. आता आपण लवकरात लवकर आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी पोचू शकतो. येस ऑर नो? टेल मी येस ऑर नो. येस. ओके. तर आता इथे बघा, तुम्हाला काय दिलेलं आहे. कॉलम वन बिलो शोज वेरियस मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट. कॉलम टू शोज व्हॉट दे ट्रॅव्हल ऑन. बघा, सांगा मला बैलगाडी कशावर चालते यापैकी. ऑप्शनचा नंबर सांगायचा आहे. 1, 2, 3, 4, 5 अशा ऑप्शनचे नंबर गृहीत धरा आणि सांगा. बैलगाडी, वेदांग, कोणत्या नंबरवर चालणार बैलगाडी यापैकी सेकंड नंबर कॉलम मध्ये? सेकंड 2 नंबर. 2 नंबर. बघा, तो रस्ता आहे गावाकडील रस्ता. ओके, हा रस्ता गावाकडील रस्ता दिसतो ना, मग तिथे बैलगाडी चालणार. नेक्स्ट आहे बोट. बोट इज देअर. कुशल सांग. बोट. टीचर कुशल, बोट कशावर चालणार? पाण्यावर. पाण्यात. ओके. नेक्स्ट ट्रेन. गार्गी ट्रेन. रूल ओके. रेल्वे रूल. तन्वी, बस. सेकंड कॉलम मधला फक्त ऑप्शन सांगायचा आहे तुम्हाला. ओके. स्नेहा, आप बताइए. रोड. रोड. ओके. स्वराज, तुला आवाज येत असेल आता तर माइक चालू कर. एरोप्लेन. एरोप्लेन. सगळ्यांना माझा आवाज येतोय. स्वराज, तू चॅट बॉक्स मध्ये नाव लिहितोयस, मग तू माइक का नाही ऑन करत? मी मगाचपासून तुला क्वेश्चन विचारते. ओके. कनिष्क, एरोप्लेन. मॅम, माझा आवाज तुमच्या पर्यंत पोहोचत नाही. नेटवर्क कमी, बाहेर पाऊस पडतो. ओके. आता मला तुझा आवाज येतोय. सांग मला, एरोप्लेन विल फ्लाय इन? 4 नंबर. 3 नंबर. नंबर यस. थ्री, एअर. मी दिसत नव्हतं ना. ओके. देन ट्रक. कनिष्क, ट्रक. ट्रक कुठे चालणार? टीचर चित्र नाही, टीचर दिसत नाही. येस आता येस. वेट, दिसतो. सॉरी. ओके, तू इमेज, हाँ फक्त इमेज बघून सांग, नंबर नको. इमेज बघून सांग मला, ट्रक कुठे चालणार सांग. रस्त्यावर. येस, रस्त्यावर. ओके फाईन. सी, नाउअडेज ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज आर अवेलेबल इन मोस्ट विलेजेस अँड सिटीज. बघा, आता काय झालेलं आहे, शहरात आणि गावांमध्ये दोन्ही ठिकाणी वाहतुकीच्या सोयी सुविधा आता आल्या आहेत. येस. नाव आपल्याला काय सांगितलं आहे, स्टडी द मॅप ऑफ युअर डिस्ट्रिक्ट टू फाइंड आउट विच ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज अँड विच फेमस प्लेसेस आर फाउंड देअर. कम्प्लीट द ऍक्टिव्हिटी बेस्ड ऑन द मॅप गिवन ओवर लीफ. आपल्याला जो मॅप दिला आहे त्याचा वापर करून आपल्याला आपलं डिस्ट्रिक्ट शोधायचं आहे, आपला जिल्हा शोधायचा आहे,
आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोणकोणती ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी वापरली जाते ते सांगायचं आहे. आता मला सांगा, तुमच्याकडे कोणकोणत्या ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज वापरल्या जातात, काय काय आहे ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी तुमच्या गावामध्ये किंवा शहरामध्ये? ट्रेन येते का, एरोप्लेन आहे का, ट्रक, बसेस, देन बोट, बैलगाडी, काही मोटर गाडी, काय वापरलं जातं ते मला सांगायचं आहे. तुम्ही काय काय पाहता तुमच्या गावांमध्ये किंवा तुमच्या शहरांमध्ये? ओके, वन बाय वन. चला, कुशल, कुशल तू सांग कोणकोणत्या ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज वापरल्या जातात तुमच्या गावामध्ये. ओके, कनिष्क, टेल मी कनिष्क. बैलगाडी, ऑटो रिक्षा, येस, अजून सायकल. ओके, गुड, व्हेरी गुड. अजून कोण सांगणार? ओके, गार्गी. गार्गी, टेल मी. येस, वेदांग, वेदांग तू सांग. बस, रिक्षा, सायकल, ट्रक, स्कूटर, बाइक. ओ ओके, गुड. स्नेहा बताइए. बस, बैलगाड़ी, पानी, सब्जी वाला. सब्जी वाला ट्रांसपोर्ट कौन से यूज होते हैं वो पूछा है मैंने स्नेहा. ओके, यस, डन. सो थर्ड स्टैंडर्ड यू हैव अंडरस्टूड टिल हियर. थर्ड स्टैंडर्ड वेदांग, स्वराज, कुशल, समजलं का सगळ्यांना इथपर्यंत? टेल मी. ओके, सो युअर नेक्स्ट पार्ट विल बी टॉट इन द नेक्स्ट लेक्चर. नाव द फोर्थ स्टँडर्ड. फोर्थ स्टँडर्ड कनिष्क, देन गार्गी, स्नेहा. येस, आता आपण लक्ष द्यायचं आहे. सगळ्यांनी लक्ष द्या. आय एम नाव टेकिंग द फोर्थ स्टँडर्ड. तन्वी इज ऑल्सो देअर. ओके, कनिष्क, आर्या इज विथ यू. टीचर नो. ओके, सी, लास्ट लेक्चरला आपण काय काय पाहिलं होतं? व्हॉट वी हॅव लर्न इन द लास्ट लेक्चर? फूड अँड न्यूट्रिशन. आपण जे काही खातो त्यामधून आपल्याला काय काय मिळतं, कोणकोणते न्यूट्रिशन मिळतात ते आपण पाहिलं होतं. ओके, व्हीट, जवार, राईस आर सेट टू बी आवर स्टेपल फूड. देन व्हरायटी इन फूड स्टफ अँड यू हॅव कम्प्लीटेड दिस टेबल अँड दिस क्वेश्चन आन्सर्स ऑल्सो. येस, नाव यू हॅव सीन वॉट अ वाईड व्हरायटी देर इज ऑन अवर फूड स्टफ. आपण काय काय खातो, वेगवेगळ्या पदार्थाचे अन्न पदार्थ खातो की नाही, वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे सारखं रोज रोज आपण वरण भातच खातो का? नाही, आपण वेगवेगळे अन्न पदार्थ खात असतो. म्हणजे आपल्या अन्न पदार्थांमध्ये काय आहे, देर इज अ वाईड व्हरायटी इन अवर फूड स्टफ. आपल्या अन्न पदार्थांमध्ये विविधता आहे. वी यूज डिफरंट फूड स्टफ फॉर डिफरंट पर्पजेस. वेगवेगळ्या कारणांसाठी आपण वेगवेगळे पदार्थ वापरत असतो. वी यूज मिल्क टू गेट बटर. जसं लोणी काढण्यासाठी आपल्याला दूध लागतं. वी गेट फ्लोअर्स फ्रॉम जवार, बाजरा टू मेक भाकरी. भाकरी बनवण्यासाठी ज्वारी, बाजरीपासून आपण ज्वारी, बाजरी, तांदूळ यांच्यापासून आपण पीठ तयार करत असतो. टू ऍड अ सॉल्ट टेस्ट वी मे यूज लेमन और टमरिन और रॉ मँगोज. जर पदार्थ आंबट करायचा आहे, पदार्थामध्ये थोडा आंबटपणा आणायचा आहे, तर आपण लिंबू, चिंच, कैरी यांचा वापर करतो. वेन मेकिंग स्वीट वी मे यूज आयदर शुगर और जॅगरी विच वी गेट फ्रॉम शुगर केन. आणि जर आपला पदार्थ गोड बनवायचा आहे तर आपण उसापासून मिळणारा साखर किंवा गुळ यांचा वापर करतो की नाही. जस्ट ॲज देर इज व्हरायटी इन द फूड स्टफ वी यूज,
देर आर डिफरन्सेस इन द पीपल्स लाइक्स अँड डिसलाइक्स. बघा, मग जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवतो, वेगवेगळ्या पदार्थ अन्न पदार्थ आपण बनवतो आणि त्यांच्यामध्ये व्हरायटी आहे, विविधता आहे, तसंच लोकांची देखील आवड निवड सुद्धा वेगळी असते की नाही. तुम्हाला जे आवडतं तेच तुमच्या भावा बहिणींना आवडतं का, तेच तुमच्या मित्रमैत्रिणींना आवडतं का? नाही, असं गरजेचं नाही. तुम्हाला जे खायला आवडतं तेच तुमच्या भावा बहिणींना किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना आई वडिलांना आवडेल असं नाही. तुमचे मम्मी पप्पा तुमच्यासारखे कुरकुरे खातात का? नाही. म्हणजेच काय, आपल्याला जे आवडतं तेच प्रत्येक व्यक्तीला आवडेल असं नाही. येस, कोण कोण खातं कुरकुरे सांगा मला, कोण कोण खातं? डू नॉट हॅव पॅकेज फूड. ओके, जास्त पॅकेज फूड खायचं नाही. बघा, वी टेन टू ईट द आयटम्स वी लाईक अगेन अँड अगेन. आपल्याला आवडणारे पदार्थ आपल्याला सारखे सारखे खायचे वाटतात. येस, वी ऑल्सो टेन टू ऑलवेज अवॉइड वॉट वी डोंट लाईक. आणि आपल्याला न आवडणारे पदार्थ आपण खाणं टाळतो. जसं कारल्याची भाजी आवडत नाही काही जणांना, मग ती खायची नाही, आई ती बनवू नको असं आपण सांगतो. हवेवर, द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज टू इन्श्युअर दॅट द फूड रिलेटेड नीड्स ऑफ अवर बॉडी आर ऑल बीइंग मेट. पण आपल्याला पदार्थ आवडत असो किंवा नसो, तरी आपण जे काही अन्न खातोय त्या अन्नामधून आपल्या शरीराच्या ज्या अन्नविषयक गरजा आहेत त्या पूर्ण होतात की नाही, आपल्या शरीराला जेवढे प्रोटीन पाहिजेत ते मिळतात की नाही, जेवढे कार्बोहायड्रेट फॅट्स पाहिजेत ते मिळतात की नाही, याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. ओके, म्हणून शरीराला आपल्या शरीराच्या ज्या अन्नाच्या गरजा आहेत त्या पूर्ण करणारे अन्न घटक सर्व पदार्थांमध्ये थोडे थोडे असतात. म्हणून तुम्हाला न आवडणारी गोष्ट सुद्धा थोडी खाणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला आवडत नाही, इट्स ओके, एकदम जास्त नाही खायची, थोडी खायची, पण त्यामधून सुद्धा काही न्यूट्रिएंट्स मिळतात ना आपल्या शरीराला. म्हणून सगळ्या भाज्या, फळे, अंडी, मांस, मच्छी या सगळ्या पदार्थांचं सेवन आपण थोड्या थोड्या प्रमाणात केलं पाहिजे. ओके, सी, सम ऑफ दिस कॉन्स्टिट्युएंट्स गिव अवर बॉडी द एनर्जी इट नीड्स. वी वर्क और प्ले ऑल डे लॉन्ग. ऑल्सो वर्क लाईक रेस्पायरेशन अँड डायजेशन ऑफ फूड गोज ऑन इन साइड अवर बॉडी. द बॉडी नीड्स एनर्जी फॉर ऑल दिस वर्क. बघा, आपल्या बॉडीला एनर्जीची गरज असते आणि ही एनर्जी कुठून मिळते? आपण जे काही खातो अन्न त्यामधून मिळत असते की नाही? एनर्जी कशासाठी लागते तुम्हाला सांगा मला. वाय डू यू ऑल नीड एनर्जी? कोण सांगणार? वाय अवर बॉडी नीड्स एनर्जी? आपल्या बॉडीला एनर्जीची गरज का असते सांगा मला, कोणी सांगणार का? सी, अवर बॉडी नीड्स एनर्जी टू वर्क अँड प्ले. तुम्ही जे काही काम करता, दिवसभर खेळता, या सगळ्यासाठी तुम्हाला एनर्जीची गरज असते. अभ्यास करणे, स्वतःची काही कामं करणे, तर जे काही रेस्पायरेशन तुम्ही करता, रेस्पिरेशन करता ना, सगळेजण श्वास घेतात ना की नाक बंद करून राहतात सांगा मला, येस ऑर नो? श्वास घेता ना सगळेजण? येस. आणि जे काही आपण अन्न खातो, आपण वेगवेगळे जे पदार्थ खातो, ते आपल्या पोटात काय करतात? त्याचं डायजेशन होत असतं. आणि ह्या रेस्पिरेशन आणि डायजेशन म्हणजे श्वसन करणे आणि अन्नाचं पचन करणे, या दोन खूप इम्पॉर्टंट प्रोसेस आहेत आपल्या बॉडीमधल्या, खूप इम्पॉर्टंट क्रिया आहेत. त्या चालू राहण्यासाठी सुद्धा आपल्याला एनर्जीची गरज असते आणि ही एनर्जी आपल्याला मिळत असते आपण जे काही अन्न खातो त्यामधून. ओके, सम कॉन्स्टिट्युएंट हेल्प अवर बॉडी टू ग्रो. काही अन्न घटक असे असतात ज्याच्यामुळे आपल्या शरीराची वाढ होते, आपली हाईट उंची वाढते. ओके, वजन वाढतं. दे ऑल्सो हेल्प टू रिपेअर द वेअर अँड टेअर ऑफ अवर बॉडी दॅट टेक्स प्लेस इन एव्हरी डे वर्क. आणि आपण जे काही रोज काम करतो, तुम्ही मस्ती करता, खेळता, यामध्ये या सगळ्या रोजच्या कामांमध्ये आपल्या शरीराची जी झीज होते ती सुद्धा या अन्न पदार्थातील घटकांमुळे भरून निघते. येस,
Some food constituent help to nourish our body. काही फूड कॉन्स्टिट्युएंट असे असतात ज्यामुळे आपलं शरीर एकदम धष्टपुष्ट बनतं. दे ऑल्सो हेल्प टू रिपेअर द वेअर अँड टेअर ऑफ अवर बॉडी. सॉरी, दे हेल्प टू क्रिएट अ स्टोर ऑफ सबस्टन्सेस दॅट गिव एनर्जी टू अवर बॉडी. आणि ते काय करतात, शक्ती देणाऱ्या पदार्थांचा आपल्या शरीरामध्ये साठा करतात, आपल्या शरीरामध्ये ते स्टोअर करतात, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक काम करण्यासाठी शक्ती मिळते. सम फूड कॉन्स्टिट्युएंट आर नेसेसरी फॉर सर्टन स्पेशल रिझन. काही पदार्थ असे असतात जे काही विशिष्ट कामांसाठीच उपयोगी पडतात, त्यांची गरज असते काही आपल्या शरीराची काही विशिष्ट कामं करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल, सम कॉन्स्टिट्युएंट मेक अवर बोन्स स्ट्रॉंग. असे काही अन्न घटक असतात लाईक कॅल्शियम. बघा, तुम्ही ऍड बघता की नाही, टीव्हीवर ऍड येते हॉर्लिक्स देन बोन विटा. ते लोक काय सांगतात, आमच्या ड्रिंक मध्ये कॅल्शियम आहे त्यामुळे तुमची मुलं स्ट्रॉंग होतील, असं सांगतात की नाही. मग ते सगळं पॅकेज अन्न पदार्थ खाण्यापेक्षा जर तुम्ही असे पदार्थ खाल्ले, तुम्ही अशा भाज्या फळे किंवा मांस मच्छी खाल्ले ज्यामध्ये ऑलरेडीच कॅल्शियम आणि यासारखे अन्न घटक प्रेझेंट आहेत, तर ते जास्त चांगलं आहे की नाही. मग आपण जर असे पदार्थ खाल्ले ज्यामुळे आपल्या बॉडी बॉडीला लागणारे जे कॉन्स्टिट्युएंट आहेत ते मिळाले, तर तुम्हाला असं विकत घेऊन जे काही पॅकेज फूड आहे ते खाण्याची गरजच नाही. मग कॅल्शियम काय करतं, कॅल्शियम आपल्याला दुधातून मिळतं. मग दूध पिलं तर बोनविटा आणि हॉर्लिक्स टाकलं पाहिजे असं नाही, नुसतं दूध पिलं तरी तुम्हाला तुमचे बोन स्ट्रॉंग होतात. ओके, सम कॉन्स्टिट्युएंट गिव्ह द बॉडी द अबिलिटी टू फाईट डिझीजेस. आणि काही अन्न पदार्थ असे सुद्धा असतात त्यामुळे तुमची जी बॉडी आहे, तुमच्या बॉडीला जे काही आजार आहेत, आजार होणारे जे बॅक्टेरिया वगैरे आहेत, त्या सगळ्यांशी फाइट करण्याची, त्या सगळ्यांशी लढण्याची ताकद मिळते. ओके, अँड फॉर ऑल द फंक्शन्स ऑफ अवर बॉडी टू गो ऑन स्मूथली वी नीड टू ड्रिंक प्लेंटी ऑफ वॉटर. आणि जे अन्न पदार्थ खाणं योग्य आहे, वेगवेगळे अन्न पदार्थ खाल्ले पाहिजेत मान्य आहे, पण आपल्या शरीराची सर्वच कामे नीट होण्यासाठी आपण भरपूर प्रमाणात काय पिलं पाहिजे सांगा. व्हॉट शुड वी ड्रिंक इन अ इन प्लेंटी अमाउंट सांगा. व्हॉट शुड वी ड्रिंक? वॉटर, पाणी. ओके, वेगवेगळे अन्न पदार्थ खाण्यासोबतच आपल्या शरीरातील रोजची कामे, आपल्या शरीरातील फंक्शन एकदम नीट होण्यासाठी आपण खूप प्रमाणात पाणी पिलं पाहिजे. डू यू नो, सी, तुम्हाला माहित आहे का, सम पीपल बिलीव दॅट कॉस्टली फूड्स आर मोर नरिशिंग दॅन इन एक्सपेन्सिव्ह फूड. काही लोकांना असं वाटतं की महाग पदार्थ खाल्ले तर आपण जास्त आपल्या बॉडीला नरिशमेंट मिळेल, आपल्या बॉडी आपण जास्त स्ट्रॉंग होऊ, आणि स्वस्त पदार्थ खाल्ले तर आपली बॉडी स्ट्रॉंग होणार नाही. पण असं नसतं. ओके, ते खोटं आहे. बट दॅट इज नॉट ऑलवेज ट्रू. हे सगळं खरं नाही. ऑल एक्सपेन्सिव्ह फूड आर नॉट मोर नरिशिंग. सिमिलरली ऑल चीपर फूड आर नॉट लेस नरिशिंग. सगळेच जे काही महाग पदार्थ आहेत ते खूप पौष्टिक नसतात, आणि सगळे स्वस्त पदार्थ हे कमी पौष्टिक देखील नसतात. ओके, त्यामुळे आता जर टीव्हीवर ऍड आली एखाद्या अन्न पदार्थाची, तर त्यामध्ये खूप नरिशमेंट आहे, पौष्टिक आहे, लाईक किंडर जॉय. किंडर जॉय वाले काय ऍड करतात की आमच्या प्रोडक्ट मध्ये न्यूट्रिएंट्स आहेत, कॅल्शियम आहे, प्युअर दुधापासून बनलेलं आहे त्यामुळे त्याच्यात कॅल्शियम आहे. आणि ते छोटस एवढंसं किंडर जॉय 40 रुपीजला मिळतं. मग ते महाग आहे पण ते पौष्टिक आहे असं नाही. ओके, त्यापेक्षा तुम्ही 40 रुपीज मध्ये कितीतरी दूध घेऊन पिऊ शकता ज्यामुळे तुमच्या बॉडीला नरिशमेंट मिळेल, कॅल्शियम पाहिजे तेवढं मिळेल. हो की नाही? त्यामुळे आतापासून मम्मी पप्पांजवळ
आवाज येतोय का माझा सर्वांना? यस ओके. आवाज कट हो आवाज नव्हता येत तर मला सांगायचं. एकाने माइक ऑन करून स्क्रीन दिसते आता. स्क्रीन इज विजिबल. यस ओके. बघा बघा काय सांगितलं आपण. काय पाहिलं? प्रत्येक महाग पदार्थ पौष्टिक असतोच असं नाही. प्रत्येक महाग पदार्थ हा मोर नरिशिंग आहे आणि स्वस्त पदार्थ हे नरिशमेंट देत नाहीत असं नाही. बघा आपल्याला ऍड्स दाखवतात, जसं किंडर जॉय. किंडर जॉयची ऍड दाखवताना काय सांगतात? की आम्ही चांगले पदार्थ यूज करून हे बनवलेलं आहे. त्यानंतर यासाठी यामधून मुलांना खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम मिळतं. पण त्याची प्राइस किती असते? 40 रुपीज. एवढीशी गोष्ट आणि 40 रुपीज प्राइस. त्यापेक्षा तुम्ही दूध पिऊन जास्त कॅल्शियम मिळवू शकता की नाही? येस टेल मी, टेल मी येस ऑर नो. येस. त्यामुळे आतापासून कोणीही पॅरेंट्स कडे महाग वस्तू घेऊन आम्हाला तीच खायची आहे असा हट्ट करणार नाही. ओके ओके ऐकणार ना सगळे? सांगा लवकर. टेल मी येस ऑर नो. ओनली वेदांग इज गोइंग टू लिसन. ओके स्नेहा बी, व्हॉट अबाउट अदर्स? बाकी सगळे हट्ट करणार वाटत. स्पर्श, कुशल, कनिष, तन्वी. ओके चला. सगळ्यांना आवाज येतोय का माझा एकदा सांगा. एम आय ऑडिबल? येस. स्क्रीन इज ऑल्सो विजिबल. येस. नाव द नेक्स्ट पार्ट. प्रिझर्विंग द नरिशमेंट इन फूड इंग्रेडियंट. मग आता आपल्या फूड मध्ये, प्रत्येक फूड मध्ये नरिशमेंट देणारे मटेरियल असतात. मग त्यांना आपण कसं प्रिझर्व करू शकतो? बघा, व्हाइल प्रिपेरिंग फूड आयटम्स सम ऑफ द कॉन्स्टिट्युएंट इन द फूड स्टफ कॅन गेट डिस्ट्रॉइड. वी कॅन टेक द फॉलोइंग प्रिकॉशन टू अवॉइड देम. तुम्हाला माहिती आहे का, आपण जे काही भाज्या किंवा अन्नधान्य शिजवतो किंवा ते बनवतो तयार करतो तेव्हा त्याच्यात असणारे न्यूट्रिएंट्स नष्ट होऊ शकतात. ओके वेट, सॉरी वेट. टीचर नो साउंड. येस वेट फॉर अ मिनिट. येस येस वेट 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 जस्ट अ मिनिट. ओके नाव आय एम ऑडिबल? येस. स्क्रीन इज ऑल्सो विजिबल ना? स्क्रीन इज विजिबल. ओके चला बघा. सी वेन कुकिंग फूड ऍड ओनली एज मच वॉटर एज इज नीडेड. बघा जेव्हा मग जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते डिस्ट्रॉय नको व्हायला, पूर्णपणे संपून नको जायला, यासाठी आपण काय करायचं आहे? आपण जेव्हा अन्न पदार्थ बनवतो तेव्हा जेवढं पाणी लागेल तेवढंच टाकायचं आहे. आता हे तुम्ही करणार का? तुम्ही जेवण बनवता का? नाही. हे तुम्ही कुणाला सांगणार? मम्मीला. ओके जेवढं शिजण्यासाठी गरज आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं की जे काही न्यूट्रिएंट्स आहेत ते पाण्यासोबत पाण्यामुळे नष्ट होतात, पाण्यामध्ये मिक्स होऊन जातात.
यूज अ प्रेशर कुकर और कवर द फूड विथ अ लीड वाइल कुकिंग. जेव्हा तुमचा अन्न पदार्थ शिजत आहे तेव्हा प्रेशर कुकरचा वापर करा, किंवा जर तुम्ही पातेल्यात टाकलेलं आहे शिजवण्यासाठी अन्न तर त्याच्यावर झाकण द्या. ओके, त्याच्यावर झाकण देऊन ते शिजवायचं आहे. स्प्राउट पल्सेस बिफोर युझिंग देम. ज्या काही पल्सेस आहेत लाईक मूंग मटकी यांना मोड येऊन द्यायचा आहे शिजवण्याआधी, त्यांचा वापर करण्याआधी त्यांना मोड येऊन द्यायचा आहे. यूज देम वाईल द स्प्राउट्स आर स्टील स्मॉल. डू नॉट वेट फॉर देम टू ग्रो लॉन्गर. पण जोपर्यंत त्याचे स्प्राउट त्याचे जे मोड आहेत ते कमीत कमी असतील तेव्हाच वापरायचं आहे. त्याचे मोड एकदम लांब झाले की त्याच्यातले न्यूट्रिएंट्स कमी होतात. यूज होल ग्रेन फ्लोर वाईल सिफ्टिंग. पीठ चाळून त्याच्यातला जो कोंडा आहे तो काढून टाकायचा नाही. ईट फ्रुट्स लाईक चिकूज फिक्स ग्रेप्स ऍपल अलॉंग विथ देअर स्किन. चिक्कू अंजीर द्राक्षे सफरचंद ही फळे साली सकटच खायची आहेत, त्यांची साल काढून ते खायचे नाहीत. बिसाइड्स व्हेजिटेबल लाईक कॅरेट रॅडिशेस कुकुंबर बीटरूट शुड बी इटन रॉ इन द फॉर्म ऑफ सलाड. तर मुळा काकडी बीट या भाज्या काय करायच्या, न शिजवता कोशिंबिरी सारख्या खायच्या आहेत, कोशिंबीर करून खायची आहे. वेन एव्हर पॉसिबल मिक्स टू ऑर थ्री फूड स्टफ इन अ डिश. फॉर एक्झाम्पल ऍड ऑनियन्स अँड पोटॅटो टू युजल, ऍड ड्रम स्टिक्स टू करीज, ऍड सम सोप डाल्स वाईल कुकिंग व्हेजिटेबल. बघा काय करायचं आहे, जमेल जेव्हा जमेल तेव्हा दोन तीन पदार्थ एकत्रित करायचं आहे. जसं उसळ बनवली असेल तर त्यामध्ये कांदा आणि बटाटा यांच्या फोडी टाकायच्या आहेत. आमटी बनवताना शेवग्याच्या शेंगा टाकायच्या आहेत. एखादी डाळ भिजवून भाज्यांमध्ये टाकायची आहे. अशा प्रकारे दोन तीन पदार्थ एकत्र करून खायचे आहे. ओके, समजलं इथपर्यंत? फोर्थ स्टँडर्ड, हॅव यू अंडरस्टूड टिल हियर? येस स्नेहा, स्पर्श, तन्वी, कनिष्क, येस ओके. अ टंग फॉर टेस्टिंग. बघा आपल्या जिभेचा उपयोग कशासाठी होतो, मला स्पर्श सांग. आपल्या जिभेचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो, अ टंग. What a tongue is used for? For what purpose we use tongue? Tell me. कोण सांगणार कनिष्क? खाणे टेस्ट करण्यासाठी. Yes, to taste a food. Very good. See, as usual, we had all gathered in the garden in the evening. आता काय सांगत आहे आपल्याला, एक जण सांगत आहे की नेहमीसारखे आमच्या आळीतली सगळी मुले आम्ही संध्याकाळी बागेत बसलो होतो. मोनिकाताई सेड, शाल आय टेल यू समथिंग फनी अबाउट अवर टंग. मग मोनिकाताई काय म्हणाली की तुम्हाला आपल्या जिभेची एक गंमत सांगू का. ऍज वी ड्र्यू क्लोजर टू हर शी सेड, हाऊ डू वी मेक वॉटर स्वीट विदाउट शुगर, जस्ट ट्राय दिस. मग ती काय म्हटली, आता पाण्यामध्ये साखर न टाकता आपण त्या पाण्याला गोड कसं करू शकतो, चला बघूया. Chew an amla well and drink water right after that. The water tastes sweet. तुम्ही कधी करून बघितलंय का असं, जेव्हा तुम्ही आवळा चावता, आवळा चावायचा आणि लगेच पाणी प्यायचं, आपल्याला ते पाणी गोड लागतं. एनीवन हॅज डीड दिस, केलंय का तुम्ही कधी असं? मोठा आवळा असतो ना ज्याची आवळा सुपारी वगैरे बनवतात, तो आवळा चावायचा आणि त्याच्यानंतर लगेचच पाणी प्यायचं. येस आय हॅव ऑल्सो डन दिस. तुम्हाला ते पाणी गोड लागतं, साखर न टाकता ते पाणी गोड लागेल. रिअली आय नेव्हर न्यू दिस, सेड मेरी. मग मेरी काय म्हणाली, खरंच मला तर हे माहितीच नव्हतं. देन बाळू सेड, वी लर्न लास्ट इयर दॅट अवर टंग हेल्प अस टू टेस्ट थिंग्स. बाळू काय म्हणाला की आम्ही गेल्या वर्षी शिकलो होतो की आपल्या जिभेचा वापर आपल्याला वेगवेगळ्या वस्तूंची चव घेण्यासाठी होतो. But how does only one tongue tell us all the different tastes?
पण आपली एकच जीभ आपल्याला वेगवेगळ्या चवी, जसं पदार्थ गोड आहे, तिखट आहे, आंबट आहे, हे कसं सांगू शकते? सुभाष पिक्ड अप. सो डू यू वॉन्ट अ डिफरंट टर्म फॉर एव्हरी टेस्ट? दॅट मेड एव्हरी वन लाफ. मग सुभाष काय म्हणाला, मग तुला प्रत्येक टेस्टसाठी वेगवेगळी जीभ पाहिजे का? सगळे हसायला लागले. मोनिका ताई सेड, बाळू वी हॅव ओनली टू आईज अँड हाऊ मेनी कलर्स डू वी सी विथ देम? सो वन टंग कॅन ऑल्सो टेल अस मेनी टेस्ट. मग मोनिका ताई काय म्हणाली की बाळू, आपल्याला दोनच डोळे आहेत की नाही, पण त्याच्यामुळे आपण किती कलर बघू शकतो. तसंच आपली जीभ एकच आहे, पण ती वेगवेगळ्या प्रकारच्या टेस्ट, वेगवेगळ्या प्रकारच्या चवी आपल्याला सांगू शकते. येस, अंडरस्टूड ऑल ऑफ यू? तुम्हाला पाहिजेत का 3-4 जिभा? येस. डू यू वॉन्ट 4 to 5 टंग्स? नो. ओके ओके. सो वी आर गोइंग टू स्टॉप ओवर हिअर फॉर टुडे. फोर्थ स्टँडर्ड, थर्ड स्टँडर्ड, ऑल ऑफ यू हॅव अंडरस्टूड वॉट एव्हर वी हॅव लर्न? येस. सगळ्यांना समजलंय का आपण काय शिकलो? ओके चला. सो यू कॅन लीव नाव, युअर होमवर्क विल बी अपलोडेड ऑन गुगल क्लासरूम. ओके, बाय बाय एवरीवन, एन्जॉय युअर इव्हिनिंग नाव. बाय बाय टीचर. थैंक यू टीचर. बाय बाय, वेलकम, बाय मैम. थैंक यू मैम. बाय, थैंक यू, वेलकम.